expert machine. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या YouTube चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, तुम्ही आपला आता लिरिकल फोटो ग्लिच इफेक्ट व्हिडिओ बघितला असेल की किती खतरनाक झालाय. आणि यावाल्या व्हिडिओमध्ये जे काही लिरिक्स आहे ते बघू शकता कशा प्रकारे झूम इन झूम आउट होत आहे. आणि सोबतच जो काही फोटो आहे आपल्या त्या फोटोला मी इथं ग्लिच इफेक्ट दिलाय. तर अशा प्रकारचा इफेक्ट देणं खूप जास्त इझी आहे. त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे की तर व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत राहायचं आहे आणि व्हिडिओला विना स्किप करता बघायचा आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आपला आजचा हा वाला व्हिडिओ जराही आवडत असेल तर बघ यावाल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि सोबतच जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर बघ आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि शेजारी जी काही बेल आयकॉन आहे त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करू. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी तो ओपन केला आहे Alight मोशन ॲप्लिकेशन. Alight मोशन ॲप्लिकेशन ओपन करण्या अगोदर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जे काही शेक इफेक्ट, बीट बार खाली लिरिक्स बार सर्व काही प्रोजेक्ट दिले असतील ते सर्व प्रोजेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचे आहेत. मित्रांनो, हे वाले प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात अगोदर आपला जो काही बीट मार प्रोजेक्ट आहे त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करायचं. तर काय अशा प्रकारचा बीट मार प्रोजेक्ट असणार आहे. तर तुम्हाला इथे करायचं की तर सिंपली यावाल्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सर्वात अगोदर लिरिक्स ॲड करायचा आहे. तर लिरिक्स ॲड करण्यासाठी सिंपली तुम्हाला इथं 6.46 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा आहे. टेक्स्टमध्ये यायचं आणि जे काही पहिलं लिरिक्स आहे ते लिरिक्स तुम्हाला इथे ॲड करून द्यायचं. ओके, तर तिथं सिंपली जे काही लिरिक्स आहेत हे सर्व लिरिक्स मी इथं अगोदरच कॉपी करून ठेवले आहेत. तर सिंपली मी त्याला इथं सिलेक्ट करून देतो. सर्व लिरिक्सला मी सिंपली इथं Alight मोशन ॲप्लिकेशनमध्ये जाऊन पेस्ट करून देतो. लिरिक्स पेस्ट केल्यानंतर इथून तुम्हाला बॅक यायचं आहे. आता तुम्हाला एडिट टेक्स्टमध्ये यायचं आहे. वरती रोबोटो रेग्युलरवर यायचं आहे. इथं व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये जायचं आणि सिंपली 3 डॉटवर टॅप करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक फॉन्ट दिला आहे. तर तो फॉन्ट सिंपली तुम्हाला इम्पोर्टेड फॉन्ट यावाल्या ऑप्शनमध्ये येऊन तो फॉन्ट तुम्हाला इथं सिलेक्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो, यावाल्या फॉन्टचं नाव असणार आहे लेमॉन मिल्क. ओके, तर सिंपली त्यावाल्या फॉन्टला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. फॉन्ट सिलेक्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला हे जे काही इम्पोर्टेड ऑप्शन आहे ते ऑप्शन तुम्हाला काय अशा प्रकारे टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर वरती तुम्हाला सर्चवर जायचं आहे आणि जे काही फॉन्टचं पहिलं नाव आहे ते नाव तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर सिंपली जो काही फॉल्ट आहे तो फॉल्ट इथं आलेला आहे. आता सिंपली तुम्हाला ते करायचं आहे का वरती कलरच्या ऑप्शनवर टॅप करायचं आहे आणि इथून तुम्हाला व्हाईट कलर सिलेक्ट करायचा आहे. सिंपली वरतून डन करून द्यायचा. ओके, आता एवढं केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि हा जो काही टेक्स्ट आहे तो बघू शकता का अशा प्रकारे सेंटरला मी ॲडजस्ट करून देतो. पुढच्या बीटवर यायचा आणि इथं जो काही राईट साईडला पार्ट आला तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. पुन्हा एक वेळा सर्व स्टार्टिंगच्या बीटवर यायचा, टेक्स्टमध्ये यायचा आणि इमोजी तुम्हाला आता इथे ॲड करून द्यायचा. ओके, तर आता सर्वात अगोदर मी हा जो काही इमोजी आहे तो इमोजी मी इथे ॲड करून देतो. मित्रांनो, इमोजी ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला वरती कलरच्या ऑप्शनवर टॅप करायचा आहे आणि इथं सेकंड नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन याला तुम्हाला ट्रान्सपरंट करायचा आहे, डन करायचा आहे. रोबोटो रेग्युलरवर यायचा आणि सिंपली तुम्हाला इथं आयफोनवाला जो काही फॉन्ट आहे तो फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा. तर यावाल्या फॉन्टची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटूनच जाणार आहे. सिंपली त्याला डन करायचं आहे. आता सिंपली तुम्हाला इथं मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला मोठं करायचं आहे. फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन सिंपली हा जो काही PNG आहे तो तुम्हाला टेक्स्टच्या वरती काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून द्यायचा. ओके, सिंपली त्याला बारीक करायचं आहे. बारीक केल्यानंतर बघू शकता सेंटरला तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचा आहे. आता बॅक यायचं सिंपली पुढच्या बीटवर यायचा आणि जो काही राईट साईडला पार्ट आला तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. आता तुम्हाला याच्यामध्ये ॲनिमेशन द्यायचं आहे. तर ॲनिमेशन देण्यासाठी सिंपली तुम्हाला टेक्स्टवर टॅप करायचा आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा एक की ॲनिमेशनवाली की तुम्हाला सेट करायची आहे आणि यावाल्या कीला पकडून सर्व स्टार्टिंगला ॲडजस्ट करायचं आहे. आणखी एक वेळा ती की सेट करायची आहे आणि यावाल्या कीला पकडून राईट साईडला ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, आता सिंपली हा जो काही टेक्स्ट आहे तो टेक्स्ट तुम्हाला काय अशा प्रकारे तुमच्या हिशोबाने तुम्ही वरती न्यायचा आहे. आता तुम्हाला करायचं काय सिंपली लेफ्टला यायचं आहे. तुम्हाला ग्राफवर यायचा आहे. ग्राफ आहे तो ग्राफ तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे. खाली 3 डॉटवर टॅप करून इथली कर्व तुम्हाला कॉपी करायची आहे. राईट साईडला यायचं आहे. पुन्हा एक वेळा त्याच ऑप्शनवर टॅप करून आपण जी काही कर्व कॉपी केली होती ती कर्व तुम्हाला पेस्ट करायची आहे. त्याच ऑप्शनवर टॅप करायचं आणि या कर्वला तुम्हाला उलटे ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे. ठीक आहे, तर बघू शकता आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे. तुम्हाला करायचं काय रोटेटमध्ये यायचं आहे. मधोमध्ये की ॲनिमेशनवाली की सेट करायची आहे. शेवटला यायचं इथे देखील एक ॲनिमेशन की सेट करून इथला जो काही अँगल आहे तो अँगल सर्वात अगोदर इथला जो अँगल आहे ते तुम्हाला काय अशा प्रकारे -15वर ॲडजस्ट करून द्यायचा. ठीक आहे, बघू शकता काय अशा प्रकारे -15वर मी ॲडजस्ट करून दिला आहे. सर्व स्टार्टिंगला यायचा आणि इथला जो काही अँगल आहे तो तुम्हाला आता +15वर ॲडजस्ट करून द्यायचा. ठीक आहे, तर बघू शकता पहिला जो काही अँगल आहे तो मी 15वर ॲडजस्ट करून दिला आहे आणि शेवटचा अँगल मी -15वर ॲडजस्ट करून दिला आहे. आता बॅक यायचा आहे.
सेम टू सेम ॲनिमेशन तुम्हाला आता इमोजीमध्ये क्रिएट करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। तुम्हाला करायचं आहे का स्टार्टिंगला एक की एलिव्हेशन द्यायचं आहे, शेवटला एक की एलिव्हेशन द्यायचं आहे। आता सिम्पली खालच्या लेअरवर टॅप करून मधोमध द्यायचं आहे आणि सेम टू सेम पोझिशनला तुम्हाला मधोमध की ॲनिमेशन सेट करायचं आहे आणि सिम्पली हा जो काही इमोजी आहे तो इमोजी तुम्हाला काय अशा प्रकारे अपोजिट डायरेक्शनला न्यायचा। ओके, तर आता मी तुम्हाला खाली नेतो, ठीक आहे। खाली नेल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली ग्राफवर यायचं आहे, ग्राफवर आल्यानंतर तीन डॉटवर टॅप करायचं आहे। आपण जी काही कर्व स्टार्टिंगला कॉपी केली होती ते कर्व तुम्हाला इथं पेस्ट करून द्यायची, राईटला यायचं आहे आणि इथं देखील ती कर्व पेस्ट करायची आहे। त्या हे जे काही ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करून त्या कर्वला उलट करून द्यायचा, ठीक आहे। आता सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन सेकंड नंबरला रोटेटचं ऑप्शन आहे त्याच्यामध्ये यायचं आहे, मधोमध्ये एक ॲनिमेशन की सेट करायची आहे, शेवटला एक ॲनिमेशन की सेट करायचं आहे आणि इथला जो काही अँगल आहे तो अँगल तुम्हाला आता अपोजिट डायरेक्शनला सेट करायचा आहे, म्हणजे इथला अँगल तुम्हाला आता +15 वर ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर पहिल्यावाल्या लेअरमध्ये आपण ॲडजस्ट केलं होतं त्याच्या उलटं तुम्हाला इथे ॲडजस्ट करून द्यायचं आहे। तर इथं मी 15 वर ॲडजस्ट करून दिले, आता स्टार्टिंगला तुम्हाला -15 वर ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर काय अशा प्रकारे उलटी ॲडजस्टमेंट तुम्हाला करून द्यायच्या, ठीक आहे। तर बघू शकता काय अशा प्रकारे पहिल्यावाल्या टेक्स्टमध्ये आपण पहिला अँगल 15 वर ॲडजस्ट केला होता आणि शेवटचा अँगल -15 वर ॲडजस्ट केला होता, तर त्याच्या उलटा तुम्हाला इथे अँगल ॲडजस्टमेंट करून द्यायचा, ठीक आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। इफेक्ट अप्लाय करण्यासाठी बॅक यायचा आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जो काही प्रोजेक्ट दिला आहे इफेक्टवाला तो प्रोजेक्टला ओपन करायचा आहे आणि इथं टेक्स्टवाल्या लेअरवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून सिम्पली जो काही टेक्स्ट आहे त्या टेक्स्टमध्ये तुम्हाला हावाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा, ठीक आहे। सिम्पली त्याच्यावर टॅप करून याचा डुप्लिकेट तुम्हाला घ्यायचा आहे। डुप्लिकेट घेतल्यानंतर सिम्पली आता पुढचे लिरिक्स तुम्हाला त्यात करायचे आहेत। तर सिम्पली तुम्हाला करायचे का तर इथं जे काही पहिले 2 लिरिक्स आहेत ते लिरिक्स तुम्हाला इथं सिलेक्ट करायचे आहेत। सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती हे जे काही ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करून हे 2 लेअर कॉपी करायचे आहेत। कॉपी केल्यानंतर पुढच्या बीटवर यायचं, त्याच ऑप्शनवर टॅप करून आपण जे काही लेअर कॉपी केले होते ते लेअर तुम्हाला पेस्ट करायचे आहे। लेअर पेस्ट केल्यानंतर सिम्पली त्याच्यावर टॅप करायचा आहे आणि याची जी काही टायमिंग आहे ती टायमिंग तुम्हाला वाढवून द्यायची, तर सिम्पली घड्याळाच्या आयकॉनवर यायचं आहे आणि हे जी काही लाईन आहे ती लाईन तुम्हाला लेफ्ट साईडला न्यायची आहे आणि इथं जो काही राईट साईडला पार्ट आला तो तुम्हाला टायमिंगचा पार्ट ट्रिम करायचा, ठीक आहे। तर काय अशा प्रकारे ही खालची लेअर देखील तुम्हाला काय अशा प्रकारे पुढच्या बीटपर्यंत ॲडजस्टमेंट करून द्यायची आहे। आता तुम्हाला करायचं का तर सिम्पली जे काही पुढचं लिरिक्स आहे ते लिरिक्स तुम्हाला त्यात करून द्यायचा, ठीक आहे। तर बघू शकता मित्रांनो का अशा प्रकारे जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स मी ते ॲड करून दिलाय। आता सिम्पली तुम्हाला इथे करायचे का तर वरती तुम्हाला हे जे काही 18 PT नावाचा ऑप्शन दिसते त्याच्यावर यायचा आहे आणि इथला जो काही बार आहे तो बार तुम्हाला कमी करायचा आहे, म्हणजे या टेक्स्टची साईज तुम्हाला काय अशा प्रकारे कमी करून द्यायचा, ठीक आहे। आता सिम्पली डन करायचा, डन केल्यानंतर तुम्हाला करायचं काय मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये राईट साईडला स्क्रॉल करायचा आहे, मला मधोमध यायचं आहे, मधोमध आल्यानंतर इथे जे काही फर्स्ट वाला ऑप्शन आहे त्याच्यामध्ये यायचं आहे आणि हा जो काही टेक्स्ट आहे त्या टेक्स्टची पोझिशन तुम्हाला चेंज करायची आहे। पोझिशन चेंज करण्यासाठी सिम्पली त्याला काय अशा प्रकारे मी इथे खाली ॲडजस्ट करून देतो, बघू शकता मी इथे ॲडजस्ट करून देत आहे। आता तुम्हाला करायचं आहे का तर खाली जो काही इमोजी आहे त्याच्यावर टॅप करायचा आहे आणि मधोमधवाल्या कीवर येऊन सिम्पली हा जो काही इमोजी आहे याची पोझिशन देखील तुम्हाला वरती ॲडजस्ट करून द्यायची। ओके, बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे सेकंड टेक्स्ट देखील मी ॲड करून दिले। आता तुम्हाला करायचं आहे का त्या टेक्स्टवर टॅप करायचा आहे, कलरमध्ये यायचा आणि इथला कलर तुम्हाला चेंज करायचा आहे। कलर चेंज केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती हे जे काही ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करून त्याची डुप्लिकेट लेअर तुम्हाला क्रिएट करायची आहे, ठीक आहे। तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे जे काही सेकंड लिरिक्स आहेत ते सेकंड लिरिक्स देखील मी ॲड करून दिलाय आणि याची जी काही पोझिशन आहे ती पोझिशन देखील मी चेंज करून दिली आहे। ओके, तर काय अशा प्रकारे आणखी एक वेळा जे काही पुढचं लिरिक्स आहे ते पुढचं लिरिक्स देखील मी तुम्हाला ॲड करून दाखवतो आणि त्याची पोझिशन देखील तुम्हाला इथे चेंज करायची आहे। ओके, तर सर्वात अगोदर तुम्हाला इथे करायचं आहे की तर इथले स्टार्टिंगचे 2 लेअर तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत आणि याला कॉपी करून सिम्पली पुढच्या बीटवर यायचं आणि हे लेअर तुम्हाला इथे पेस्ट करून द्यायचे आहेत। लेअर पेस्ट केल्यानंतर सिम्पली याची टायमिंग तुम्हाला पुढच्या बीटपर्यंत ॲडजस्ट करायची आहे, तर घड्याळाच्या आयकॉनवरून याला इन्क्रीज करायचा आहे, ट्रिम करून द्यायचा। ओके, तर अशा प्रकारे सेकंड लेअरवर टॅप करून इथली देखील ॲडजस्टमेंट तुम्हाला करून द्यायची आहे। आता तुम्हाला करायचं आहे का सेकंड लिरिक्स ॲड करून द्यायचा आहे, तर सिम्पली एडिट टेक्स्टमध्ये यायचं आहे आणि पुढचं जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स तुम्हाला ॲड करून द्यायचा, ठीक आहे। तर मित्रांनो लिरिक्स ॲड केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे का तर इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि या लिरिक्सची जी काही पोझिशन आहे ती पोझिशन आता तुम्हाला चेंज करायची आहे, ठीक आहे। तर आता मी सिम्पली हे जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स काय अशा प्रकारे वरती ॲडजस्ट करून देतो, इथं मी ॲडजस्ट करून देतो। तुम्हाला इमोजीवाल्या लेअरवर टॅप करायचा आहे आणि इथली जी काही पोझिशन आहे त्याच्या अपोजिट डायरेक्शनला म्हणजे खाली तुम्हाला ॲडजस्ट करून द्यायची आहे। ओके, तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे पुढचं लिरिक्स देखील मी ॲडजस्ट करून दिला आहे आणि इथली जी काही पोझिशन आहे ती पोझिशन देखील मी चेंज करून दिली आहे। तर मित्रांनो काय अशा प्रकारे सिम्पली तुम्हाला लिरिक्स ॲड करायचा आहे, त्या लिरिक्सचा कलर चेंज करायचा आणि सोबतच त्याचा डुप्लिकेट घेऊन तुम्हाला त्याची पोझिशन देखील चेंज करून द्यायची आहे, ठीक आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व लिरिक्स ॲड करून द्यायचे आहेत। तर चला मित्रांनो आता मी सिम्पली जवळपास शेवटपर्यंत हे सर्व लिरिक्स मी अगोदर ॲड करून देतो, ठीक आहे। तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत मी सर्व काही लिरिक्स ॲड करून दिलाय। तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली लिरिक्स ॲड करायचं आणि त्याची पोझिशन तुम्हाला काय अशा प्रकारे चेंज करून द्यायची आहे। आणि मित्रांनो हे वाला लिरिक्स ॲड करण्यामध्ये तुम्हाला कसलीही अडचण आली तर मग मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आणखी एक प्रोजेक्ट दिलाय, तर यावाल्या प्रोजेक्टचं नाव आहे लिरिक्स मार्केट प्रोजेक्ट। याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व काही लिरिक्स अगोदरच ॲड करून दिल्या, तर सिम्पली तुम्हाला याच्यामध्ये फोटो ॲड करून
करून द्यायचे आणि फोटो ॲडजस्ट करण्यासाठी सिम्पली सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये. आता सर्वात पहिला जो काही फोटो आहे तो फोटो बी ॲडजस्ट करून देतो. फोटो ॲडजस्ट केला तर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचा आणि हा जो काही फोटो आहे तुम्हाला सेंटरला ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे, पुढच्या बीटवर यायचा आणि जो काही राईट साईडला पार्ट आला तो तुम्हाला लेफ्ट टू राईट करून द्यायचा. ओके, तर काय अशा प्रकारे सिम्पली पुढचा फोटो देखील तुम्हाला ॲड करून द्यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा, याला परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा आहे, पुढच्या बीटवर यायचा तर जो काही राईट साईडला पार्ट आला तो तुम्हाला लेफ्ट टू राईट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारे सिम्पली मी तुम्हाला इथं 5.51 सेकंडपर्यंत सर्व काही बीट्स मार्क करून दिले आहेत. तर तिथपर्यंत तुम्हाला सिम्पली फोटो ॲडजस्ट करून द्यायचे. ठीक आहे, तर चला मित्रांनो आता मी सिम्पली 5.51 सेकंडपर्यंत इथं सर्व काही फोटो असतील ते सर्व फोटो मी इथं ॲड करून देतो. तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिम्पली सर्वात अगोदर फोटो ॲड करून द्यायचे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे सिम्पली 5.51 सेकंडपर्यंत मी सर्व काही फोटो ॲडजस्टमेंट करून दिली आहे. तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे हे सर्व फोटो इथे ॲड करून द्यायचे आहेत. फोटो ॲड केल्यानंतर आता तुम्हाला करायचं काय, तुम्हाला सिम्पली 5.51 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर आता मी सिम्पली तुम्हाला इथे एक लोडिंग टेम्पलेट दिलं तर ते टेम्पलेट तुम्हाला सिम्पली तो इम्पोर्ट करून द्यायचा. ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारचं लोडिंग टेम्पलेट असणार आहे. तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे. आता तुम्हाला सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन. तर इथून तुम्हाला सिम्पली एक फ्लॅश ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करून द्यायचा. ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा फ्लॅश ओव्हरले इफेक्ट असणार आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचा, बॅक यायचा आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा, वरती स्क्रॉल करायचा. इथं तुम्हाला डिफरन्सवाल्या ऑप्शनमध्ये येऊन सिम्पली तुम्हाला डिफरन्सवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे. आता तुम्हाला करायचं काय 5.51 सेकंदवर येऊन जो काही राईट साईडला पार्ट आला तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे, इफेक्टमध्ये यायचा आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचा आणि इथून तुम्हाला एक इफेक्ट ॲड करून द्यायचा. तर ओपॅसिटी व्हिजिबिलिटीमध्ये येऊन ब्लिंक जो काही इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे आणि इथली जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती सिम्पली मी इथं 10 वर ॲडजस्ट करून देतो. आता तुम्हाला करायचं काय बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे तर आता सिम्पली 6.51 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे इमेज ॲड व्हिडिओमध्ये येईल. तर आता ज्या पण फोटोवर तुम्हाला हावाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा. ओके, तर माझ्याकडे हावाला फोटो आहे, फोटो ॲड केलेला तर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे. आता सिम्पली तुम्हाला शेवटला यायचा आहे, हा जो काही फोटो आहे तो तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायचा आहे. आता तुम्हाला करायचं आहे का तर यावाल्या फोटोमध्ये तुम्हाला ग्लिच इफेक्ट द्यायचा आहे. तर ग्लिच इफेक्ट देण्यासाठी सिम्पली तुम्हाला करायचं आहे का तर इथे 6.51 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे. इथून तुम्हाला एक चौकली शेपची लेअर सिलेक्ट करून द्यायची आहे. ही वाली लेअर सिलेक्ट केलं तर सिम्पली तुम्हाला इथे एडिट शेपमध्ये द्यायचं आहे आणि इथली जी काही एक्सपोजिशन आहे ती एक्सपोजिशन तुम्हाला काय अशा प्रकारे 1000 वर ॲडजस्ट करून द्यायचे. ओके, तर बघू शकता की अशा प्रकारे जवळपास 1000 पर्यंत मी एक्स पोझिशन ॲडजस्ट करून दिली. आता सिम्पली तुम्हाला इथे वाय पोझिशनवर टॅप करायचा आहे आणि इथली जी काही पोझिशन आहे ती पोझिशन तुम्हाला इथे 35 वर ॲडजस्ट करून द्यायची आहे. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारची ॲडजस्टमेंट मी इथं करून दिली. आता तुम्हाला बॅक यायचं आहे, शेवटला यायचं आहे आणि ही वाली लेअर तुम्हाला शेवटपर्यंत लांबवून द्यायची. आता तुम्हाला करायचं आहे का बॅक यायचं आहे, याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करायचं. तर जो काही इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट तुम्हाला इथे ओपन करून द्यायचा आहे. हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला यावाल्या लेअरवर टॅप करायचा, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. हावाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली जी काही शेपची लेअर आपण इथे ॲड केली होती त्याच्यावर टॅप करायचा, इफेक्टमध्ये यायचा, 3 डॉटवर क्लिक करून इथं हे वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत. ओके, तर मित्रांनो हे वाला इफेक्ट अप्लाय केल्यानंतर बघू शकता की अशा प्रकारचा ग्लिच इफेक्ट आपल्या फोटोमध्ये येणार आहे. जो काही फोटो आहे आपला तो थोडा जास्तच ग्लिच दिसत आहे. तर ग्लिच इफेक्ट कमी करण्यासाठी ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचा आहे आणि इथली जी काही ओपॅसिटी आहे ती ओपॅसिटी तुम्हाला काय अशा प्रकारे कमी करून द्यायची आहे जेणेकरून आपला जो काही इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला परफेक्टली दिसणार आहे. ठीक आहे, आता एवढे केल्यानंतर तुम्हाला करायचं काय बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा इफेक्टच्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे आणि इथं सिम्पली जो काही फोटो आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला ओपन करून इथं जो काही फोटो आहे त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे फोटो ॲडजस्टमेंट मी करून दिली आहे. आता तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली तुम्हाला इथं 6.51 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन मी तुम्हाला एक वेगनेट PNG दिला आहे. तर तो वाला वेगनेट PNG सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा. ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा वेगनेट PNG असणार आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा, शेवटला येऊन यावाल्या PNGला लांबवून द्यायचा. आता तुम्हाला करायचं का जो काही ग्लिच इफेक्ट आहे त्याला पकडायचा आहे आणि असं वरती ॲडजस्ट करून द्यायचा आहे. तर एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे करायचं का तर तुम्हाला इथे वरती हे जे काही ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करायचं आहे, सिलेक्ट ऑल लेअर नावाचं जे काही ऑप्शन आहे ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता तुम्हाला करायचं का तर सिम्पली स्टार्टिंगला जे काही लेअर आपण इथे सिलेक्ट केले होते तर वरचे तुम्हाला हे जे काही 3 लेअर दिसत असतील तर ते 3 लेअर तुम्हाला काय अशा प्रकारे अनटिक करून द्यायचे आहेत. आता तुम्हाला करायचं का तर वरती तुम्हाला हे जे काही ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करून हे लेअर तुम्हाला कॉपी 62 लेअर लावायचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आता सिम्पली वरती डिलीटवाला ऑप्शन दिसत असेल तर ते ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून सर्व लेअर्स तुम्हाला डिलीट करायचे आहेत. ओके, लेअर डिलीट केलं तर सिम्पली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, त्याच ऑप्शनवर टॅप करायचं आहे. जेवढे काही लेअर कॉपी केले होते ते लेअर तुम्हाला काय अशा प्रकारे पेस्ट करून द्यायचे आहेत. याच्यामुळे होणार काय तर बघू शकता आपला जो काही फोटो आहे तो फोटो काय अशा प्रकारे इथे खाली येणार आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला सर्व काही लिरिक्स दिसणार
दिसून जाणार आहे. ठीक आहे, तर बघू शकता की अशा प्रकारे सर्व काही इथे ॲडजस्टमेंट करून दिली आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं फायनली आपला जो काही ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा. ओके, तर 6.51 सेकंद धरायचा, प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर सिम्पली जो काही ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट मी इथे ॲड करून देतो. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा, थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करायचा, बॅक यायचा आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये यायचा आणि याला सिम्पली तुम्हाला इथं स्क्रीनवाला ऑप्शन जे काय आहे ते सिलेक्ट करून द्यायचा आहे. आता सिम्पली शेवटला यायचा आहे आणि इथं जो काही राहायचा पार्ट आला आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा. ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ देखील इथं फायनली रेडी झाला आहे. तर वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथं एक्सपोर्ट करून द्यायचा. ठीक आहे, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हावाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग यावाल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाईम आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.